नमस्कार, मी सिद्धांत गाडगे. आज चालू असलेल्या श्री अग्निष्टोम महासोमयागाच्या चौथ्या दिवशी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नमस्कार. आज प्रातःकालीपासून चालू असलेले विधिविधान ते आत्ता रात्रीपर्यंत समाप्तीपर्यंत आपले काय काय विधी झाले, काय काय आपले विधींचं त्या अर्थ आहे, महत्व आहे, हे मी आपल्याला सगळ्यांना रोजप्रमाणे आजही सांगतो. आज प्रातःकाळी सुरुवातीला नित्याप्रमाणे 5 आणि 6 ह्या नंबरचे म्हणजे ह्या संख्येचे प्रवर्ग विधान संपूर्ण पार झाले. संपूर्ण प्रवर्गाचे समाप्ती आज झाली सकाळी. प्रवर्ग ह्या यज्ञामध्ये एकूण 6 वेळा संपन्न झाले. प्रवर्ग समाप्तीनंतर प्रवर्ग उद्वासन हा विधी पार पडला. जसं प्रवर्ग सुरुवातीच्या आधी प्रवर्ग संभरण म्हणजे प्रवर्गाची स्थापना, पात्रांची रचना, पात्र सिद्ध करणं हे जसं करून प्रवर्ग सुरुवात केले, तसेच आज प्रवर्ग उद्वासन करताना ह्या पात्रांचे पुन्हा महावेदीत त्यांना एकरूपता करणे, महावेदीमध्ये त्यांना समर्पण करणे, ह्या विधीने प्रवर्ग उद्वासन हा विधी संपूर्ण झाला. त्यानंतर महावेदीकरणामध्ये त्या प्रवर्गामध्ये विधीमध्ये जे काही पात्र वापरली होती, महावीर पात्र, अन्य लाकडी पात्र किंवा अन्य मातीची जी काही पात्र आहेत, 2 अश्व म्हणजे त्याला रौहिण असं म्हणलेलं आहे, ते सगळं महावेदीमध्ये सूर्याच्या आकाराने म्हणजे गोल प्रकाराने हे सर्व पात्र ठेवण्यात आली. ती पात्र ठेवल्यानंतर त्याच्यावर दूध, दही आणि मध यांच्यासहित सोनं हे सर्वत्र समर्पण करून त्यांना आपण आहुती प्रदान केली. त्यानंतर आहवनीय अग्नीमधला अग्नी घेऊन सर्वप्रथम महावेदीमध्ये होम करण्याकरता अग्निप्रणयन म्हणजे अग्नीचं प्रागवंश मंडपामधनं महावेदीमध्ये प्रणयन म्हणजे त्यांचं प्रवास होऊन ते महावेदीमध्ये अग्नी आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता येऊन स्थापित झाले. त्यानंतर हविर्धान प्रणयन. हविर्धान प्रणयन हे जे आहे, हे जे यज्ञाला लागणारे शकट, अन्य काही मातीची पात्र म्हणजे त्याला पूतभृत म्हणतात, कुंभ्या म्हणतात, ज्याच्यामध्ये सोमरस साठवून ठेवायचा आहे, त्या सर्व पात्रांची स्थापना, तसंच उत्करावर जो एक ओटा तयार झालेला आहे त्याच्यावर सोमरस भरून ठेवण्याकरता सर्व ग्रहांची स्थापना. त्यानंतर ते जे शकट आहे, बैलगाडी आहे, त्याच्या खाली अग्नीचे जे आपण मी पहिल्याही सगळ्यांमध्ये सांगितले, अग्नीची छाती किंवा अग्नीचे हृदय यज्ञपुरुषाचं जे आहे त्या उपरवाची सिद्धता म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्यक्ष विधान करून उपरव सिद्धता केली. हे हविर्धान प्रणयन हा यज्ञाचा फार मोठा भाग आहे. हविर्धान प्रणयन जर झालं नाही तर जसं मनुष्याला श्वास घेता येणार नाही, ते जर हविर्धान प्रणयन झालं नाही तर त्या अग्निनारायणाला सुद्धा तो यज्ञपुरुष आपण संकल्पना केलेली आहे, त्या अग्निनारायणाला सुद्धा श्वासोच्छ्वास घेण्याकरता उपरव आणि हविर्धान मंडपाची सिद्धता झाली. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये अग्नी आणि सोम, अग्नी म्हणजे प्रत्यक्ष आपली प्रागवंश मंडपात असलेले अग्निदेवता आणि तिथे शेजारी ठेवलेले सोम वनस्पती, ह्या सर्वांना घेऊन यजमान, यजमान पत्नी आणि यजमानाच्या कुटुंबातील, आपटे कुटुंबातील सर्व सदस्य आणि सर्व ऋत्विज ह्या सर्वांसहित अग्नीला मानाने घेऊन त्याची मिरवणूक काढून त्यांना अग्निध्र मंडपात पहिल्यांदा स्थापन केलं. अग्निध्र मंडपात अग्नी आल्यानंतर उरलेला जो काही अग्नीचा भाग आहे तो पुन्हा महावेदीमध्ये येऊन अग्निनारायण आपल्या सर्वांना कृपा करण्याकरता पुन्हा अग्नी आणि सोम म्हणजे सोम वनस्पती आणि अग्निदेवता दोघंही पुन्हा हविर्धान मंडप आणि महावेदीमध्ये येऊन थांबले, स्थिरावले, बसले.
आपापल्या स्थानी. त्यानंतर जो विधी झाला ह्या अग्निदेवतेकरता आणि सोमदेवतेकरता, अग्निशोम नावाचा एक यज्ञ आत्ता नुकताच पार पडून सुब्रह्मण्याह्वान झालं. अग्नी आणि सोम हे यज्ञांमध्ये चक्षुषी म्हणजे डोळे ह्याचं काम करतात. अग्नी आणि सोम कुठलाही यज्ञ असू दे, श्रौत यज्ञ असू दे, स्मार्त यज्ञ असू दे, याच्यामध्ये अग्निशोम ह्याला चक्षुषी म्हणजे डोळे म्हणलेलं आहे. जर अग्निशोमाचं आहुती जर दिली नाही किंवा कुठल्या यज्ञात जर दिली गेली नाही तर असं म्हणतात की त्या यज्ञाची पूर्तता होऊ शकत नाही किंवा होत नाही. काही यज्ञ असे सुद्धा आहेत की त्यामध्ये अग्निशोमाची आहुती होत नाही, पण असे यज्ञ फार कमी आहेत. पण अग्निशोमाची आहुती देऊन अनेक म्हणजे बरेच यज्ञ अग्निशोमाची आहुती दिल्यानंतरच प्रधान यज्ञ सुरू होतात. ह्या उद्देशाने अग्नी आणि सोम, ह्या अग्नी म्हणजे प्रत्यक्ष अग्निनारायण, आपल्याला दिसणारे देव जे आहेत त्यामध्ये प्रत्यक्ष अग्नी, सूर्य आणि चंद्रमा ह्या तीनच देवता आपल्याला नित्य दिसत असतात. म्हणून अग्नी ह्या देवतेकरता देवतांमध्ये दिसणारा जवळचा कोण आहे तर तो अग्नी आहे. सूर्य अंतरिक्षात आहे, त्याला आपण बघतो पण स्पर्श करू शकत नाही किंवा त्याच्या जवळ जाऊ शकत नाही. अग्नीचं तसं नाही, अग्नीला जवळ आपण जाऊ शकतो, स्पर्श अग्नीलाही करू शकत नाही, परंतु अग्नीच्या जवळ जाऊ शकतो. म्हणून अग्निदेवतेला पहिली आहुती दिली. त्यानंतर सोमदेवता ही वनस्पती किंवा औषधींचा राजा आहे, म्हणून सोमदेवतेकरता दुसरी आहुती आपण आज देऊन अग्निशोम हा वेगळा अर्थ, अग्निशोम याग आत्ता संपूर्ण झाला. अग्निशोम यागाचे प्रधान हेच आहे की त्याच्यापासून यज्ञाची सुरुवात म्हणजे प्रधान आहुतींची सुरुवात करण्याकरता अग्निशोमाची आहुती देणं खूप गरजेचं आहे. म्हणून अग्निशोमाची आहुती देऊन आजचं सुब्रह्मण्याह्वान संपूर्ण करून आत्ताचा चौथ्या दिवसाचा विराम होत आहे. आज सुब्रह्मण्य ह्या ऋत्विजाने इंद्रदेवतेला आवाहन केलं की आता उद्याच्या दिवशी आपण सोम आहुती ग्रहण करण्यासाठी आपल्या सर्व गणांसह, सर्व देवतांसह या इथे चालू असलेल्या अग्निष्टोम महासोमयागामध्ये आपण येऊन इथे आहुतीद्वारे सोमरसाचं ग्रहण करावं आणि सर्व मनुष्यमात्रांना आशीर्वाद देऊन निसर्गावरचे जे संकट आहे ते दूर करून लवकर सुवृष्टी आणि जे यथायोग्य ऋतुचक्र चालावं अशी प्रार्थना करून त्यांना आमंत्रित करण्यात आलं की उद्या आपण प्रातःकाळी यावं आणि सोमभक्षणा करून आम्हाला उपकृत करावं अशी प्रार्थना करून आज सुब्रह्मण्याह्वान झाल्यानंतर आत्ताचा चौथ्या दिवसाच्या यज्ञाची पूर्तता झालेली आहे. तरी मी पुन्हा सर्व आयोजकांच्या वतीने आणि यजमान ह्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचे पुन्हा धन्यवाद देतो. असेच रोज यज्ञशाळेत येऊन, यज्ञ परिसरात येऊन यज्ञनारायणाचे आणि भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत. इथे येऊन मंत्रोच्चार श्रवण करावा. ह्या मंत्रोच्चार श्रवणानेच पुण्य प्राप्त होतं, आपलं पापक्षालन होत राहतं. म्हणून आपण इथे येऊन जितक्या वेळ जास्तीत जास्त बसता येईल तितक्या वेळ बसून या औषधी वनस्पतींचा राजा असलेली सोमराजा ह्याचं जर आहुतीचं जर आपल्याला दर्शन झालं तरीही अनेक रोग नाहीसे होतात असं आपल्या अनेक पुराणांमध्ये, अनेक वेदांमध्ये, अनेक ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. कारण की सोम वनस्पती ही सगळ्या औषधींचा राजा आहे. याच्यामध्ये कफ, वात, पित्त हे 3 रोग दूर करण्याची खूप मोठी ताकद आहे. तो मधुरही आहे, आम्लही आहे आणि तिखटही म्हणजे कडू पण आहे. म्हणून सोम वनस्पतींचा जरी आहुतीच्या मंत्रांचा किंवा आहुती देताना बघून त्या जो धूर अग्निनारायणाचं दर्शन हे जरी घेतलं तरी अनेक रोगव्याधी नक्की कमी होतील. आणि ह्या पर्जन्य चक्रावर किंवा या सृष्टीवरचे जे काही अनेक रोग आपल्याकडे पसरलेले आहेत, अनेक विषाणूंना आपण गेले अनेक वर्ष सामोरी जातो आहे, गेले 3-4 वर्ष सगळीकडेच आपण सामोरी जात आहोत. तर ह्या अग्निनारायणाच्या सोम आहुतीनंतर भगवंताच्या आशीर्वादाने नक्कीच हे लवकर विश्वसंकट कमी होईल अशी आशा करूया, भगवंताकडे प्रार्थना करूया. आणि पुन्हा मी सर्वांना विनंती करतो की उद्या यज्ञाचा 5वा दिवस सकाळी सुरुवात होणार आहे.
सर्व भक्तांनी उपस्थित राहून इथं सोमवनस्पतीचा सोमरसाचा आहुतीचा प्रसाद दर्शन करून त्या वातावरणाशी इथे येऊन भगवंताची कृपा प्रसाद प्राप्त करून घ्यावा.